श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ आपण मागील भागात नाम महात्म्याद्वारे भक्तियोग कसा साधावा हे मनाच्या श्लोकाद्वारे ऐकले तो भक्तियोग साधताना साधकाने कशा प्रकारे हे साधावे आणि काय टाळावे याचे वर्णन या भागातील श्लोकांद्वारे मांडण्यात आले आहे समर्थ रामदास स्वामी सांगतात कि साधकाने मनाची एकाग्रता एकनिष्ठता साधून अध्यात्म साधनेच्या क्रियेसाठी जास्तीत जास्त वेळ द्यावा आपली साधना हळूहळू वाढवून मानसिक शारीरिक शुचारभूतता साधून शुद्ध क्रिया करावी श्लोकाचे अखंड चिंतन करत राहावे संतांच्या संगतीत राहावी ग्रंथ जीवन चरित्र अभंग गाथेच चिंतन मनन प्रवचने कीर्तने यांचा निजध्यास करीत राहावा तेव्हा विवेकाने आपली क्रिया पालटत पालटत समर्थांनी सांगितलेल्या सिद्धावस्थेपर्यंत प्रवास करायचा आहे येथे समर्थ म्हणतात खूप थोडासा करावा परंतु तो चांगल्यासाठी त्यामुळे वाद जिथे संपतो तिथे संवाद सुरू होतो वादाचे रूपांतर विवादात होणार नाही याची काळजी घ्यावी पाखंड दूर होऊन जर समाजाचे हित होणार असेल तर सत्य बोलणे आवश्यक आहे त्यासाठी धर्मग्रंथांचा मूळ ग्रंथांचा, ग्रंथांचा संतांच्या प्रमाणाचा आधार घ्यावा व सज्जनांबरोबर संवाद करावा बऱ्याच दुःखाचे कारण हे अहंकारच असते आपल्या अहंकाराचा शोध घेऊन तो सोडायचा आहे तरच सुख आहे माणसाला आपल्या मूळ स्वरूपाचे आकलन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देहबुद्धी अहंकार अज्ञान यापासून त्याची सुटका होत नाही यासाठी मनाला सांगावे की विवेकपूर्ण विचार आंच्या साहाय्याने तू जीवाच्या उद्गमस्थानापर्यंत जा आणि स्वभावातच असलेल्या स्वस्वरूपाचा शोध घे आणि त्या शोधातून गुरु कृपेतूनच आत्मज्ञानाची प्राप्ती होईल जय जय रवीर समर्थ जयानावडी नाम मजाची नाम्याये मी वे उर्कत्या नर्कचीची मियति आदरे नाम घ्यावे मुखे बोलता दोष जाती स्वभावे अति लीनता सर्वभावे स्वभावे जनासज्जनालागि सन्तोषभावे देहकारिणी सर्वलाभिे सगुणी अति भसावे भावे हरिकीर्तने प्रीतिरामी धरावी देहे बुद्धिनिरूपणी रूपणिवे सरावी परद्रव्याणीक कान्ता परावी यदर्थी मना सांडी जीवी करावी क्रिये वीर्ण परिबो निजेते परिचितदुश्चित्तते लाजवीते मना सैराट धावे तया मानवा कैसे निपावे विवेके क्रिया आपुली अति अतियादरे शुद्ध क्रिया धरावी जनी बोलण्या सारिखे चाल बापा मना कल्पना सोडी तापा बरी करिये कनिष्ठा विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा दया सर्वभूति जयामानमाला सदा भक्तिभावे निवाला मना कोप आरोपणाते न सावि मना बुद्धिः साधुसङ्गी वसावी मना तो संग त्यागी मना मोक्ष मोक्षभागी विभागी सदा सर्वदा सज्जना पालटे नियोगे क्रियापालटे लागे क्रिये ते निवारि तुटेवादसंवाद तु हितकारी विवाद सोडो जनी सुख संवाद सुखे करावा जगितो तुटे वाद संवाद तो हितकारी ते वाद संवाद त्याते भणा विवेके विवेके अहं भावयाते अहंता गुणे वाद, वाद संवाद तो हितकारी हिताकारणे बोलणे सत्य आहे हिताकारणे सर्व पाहे हिताकारणे बंड पाषाण्ड वारी संवाद तो हितकारी जनी सांगता ऐकता जन्म गेला परिवाद विवाद तैसा चिठेला उठे वाद तुटे वाद संवाद तो हितकारी जेनीहित पंडित सांडित गेले अहं तागुणे ब्रह्मराक्षे सजाले तयाहूनि वित्पन्न तो कोण आहे मना सर्व जाणीवसांडू निरा ुका मुखे बोलता गर्व साचे क्रिये वीणवा चालता व्यर्थ विचारे तुझा तु शोधूनी पाहे कुटे वादसंवाद तिथे करा वा विवेके अहं भावहा पालटा वा जनि बोलण्या सारिखेया चरावे पालटे भक्तिपन्थे चिजावे बहुषा पिता कष्टम्बरुषी तयाचे चे स्वये श्रीहरिजन्मसोऽसि तया उपमानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी धुरुे करु बापुरे दैन्यवाणी कृपाभाकिता दीधली भेटिजेणे चिरञ्जीवताराङ्गणी प्रेमखाणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमा महा वास पाहे तया कारणे श्रीहरिधावताहे घातली धातली जीवदानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी अजामे पापी तयान्त कृपाळूपणे तो जनी जनिमुक्त हा चक्रपाणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी बिधी कारणे जाहला मत्सवेगी धरी कुर्मरूपे धरा पुष्टिभागी जनारक्षणाकारी च योनि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी महाभक्तप्रह्लादः कष्टविला मणो नीतया कारणी सिंहधाला नये सन्निध कोणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी कृपाभाकिता जाहला वज्रपाणि दयाकारणे वामनुचक्रपाणि द्विजाकारे भार्गवूचापपाणि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी अहिले सति लागियारण्यपन्थे पुढा वा पुढे देवबन्दी सोडिता घाव घाली निशाणी दुपेक्षी कदा रामदासाभिमानी दये द्रौपदीकारणीलागवेगे त्वरे धावतु सर्वसाण्डूनि मागे कळिलागिजालासे बोद्धमोनि नुपेक्षे कदा देवभक्ताभिमानी नाथादिना कारणे जन्मताहे कलङ्की देव देवहो जया जयावर्णिता सीणलि वेदवाणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी जनाकारणे देवलीलावतारि बहुतापरि आदरे वेषधारी दयाने ते जनपापरूपी दुरात्मे महानष्टचाण्डाळपापी जगी धन्यजो रामसुखे निवाला कथाय कता सर्वतल्लीन सर्वतल्लीन देहे भावना राम रामबोधे उडाली मनोवासना रामरूपी बुडाली मना वासना वासुदे वसोदे मना कामना कामसङ्गीतना कल्पना वाुगीतेन मना सज्जना सज्जनी वस्ति कीजे गतिकारणे संगती सङ्गति सज्जना मति सुमती सुमति रतिनायके च पति नष्ट मनातीत हो निराहे ल्पसंकल्पतु मना सत्यसंकल्पचित्ति वसावा जनीजल्पविकल्पतु रमाकान्त एकान्तकाली वसावा भजाया जनि पाहता रामये कु मुखी कुमुखी शब्दये कु क्रिया पाहता उद्धरे सर्वलोको धराजानकी नायकाचा विवेकू विचारूनी बोले, विभञ्जु निले तयाचे चे निसन्तप्तते निवाले बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनि चालने शुद्धने मस्तराहो क्तविज्ञानरा जिणे मानसि स्थापिले निश्चयासि तया दर्शने स्पर्शने पुण्यजोडे तया भाषणे नष्टसन्देहमूढे न से गर्वङ्गी सदा वितरागी क्षमा भोगी दया दक्षयोगी न से लोभना क्षोभना दैन्यवाणा यही लक्षणी जाणिजे योगिराणा धरी मना संगती सज्जनाची जिणे हे पालटे दुर्जनाची बड़े भाव लागे। महा तो काल विक्राल भंगे भये व्यापिले सर्व आहे, भयातीतते सन्त पाहे जया पाहता द्वैतकाहिदिसेना भयमानसि सर्वथा सर्वथाही असेना जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले परिजीव ज्ञान तैसे चिठेले देहे बुद्धीचे कर्म खोटे टळे ना जुने ठेवणे मी पणे रमेनाडले वित्तते जाले जीवा जन्मदारिद्रता जा जुने ठेवणे मी पणे आकळेना पुहता सर्व हि कोन्दरे से अभाग्यासहे दृश्यपाषाणभासे अभावे कदा पडेना जुने ठेवणे मी आ जयाचे तया चुकले प्राप्त नाही गुणे गुविले जाहले दुःख देही गुणावे गळी व्रुतितेही वळे ना जुने ठेवळे मी पडे दिवस सायास त्याचे करावे जनी जाणता पाय धरावे गुरु वंजने वीण ते आकळेना जुने ठेवणे मी पणे ते

अविद्यागुणे उमसेना भ्रमे चूकले हीतते आकळेना परीक्षे विणे बांधले दृढनाणे परिसत्यमिथ्या असे कोण जाणे जगी पाहता साचते काय आहे अति आदरे सत्य शोधो निपाहे पुढे पाहता पाहता देव जोडे रमे भ्रान्तिे सर्वमूढे सदा विषयो चिन्तिता जीवजाला अहं भावज्ञानजन्मासिला विवेके सदा सस्वरूपे भरावे जीवागमि जन्मनाहि स्वभावे दिसे लोचनी ते न से कल्पकोडी अकस्मात् आकारले कालमूडी पुढे सर्व जाईल काही येणार आहे मना संत आनंद शोधो निपाहे कुटे ना तुटे ना चळे ना ढळे ना सदा संचले मीपणे ते करेनाया एकरूप जे न साहे मनासंत सन्त अनन्त शोधो निहे निराकार आधार ब्रह्मादिकंसा जया सांगता सिनलि वेद वाचा विवेके तदाकार हो संत सन्तानन्त शोधो निपाहे जगी पाहता चर्मचक्षिण हता ज्ञानचक्षि नरक्षे जगी पाहता पाहनी जात आहे मना सन्त शोधो निपाहे नसे पीतनास्वीतनाश्याम काहि नसे व्यक्त आवितनानील ना दास विश्वासता, मुक्ति राहे, मना संत आनन्त शोधो जय जय रघुवीर समर्थ